दुसऱ्या जिल्ह्यातील बस सेवा सुरू, प्रवाशाकडून मात्र अल्पसा प्रतिसाद. लॉकडाऊनमुळे मागील 5 महिन्यापासून दुसऱ्या जिल्ह्यातील बंद असलेली एस टी महामंडळाची बस सेवा आजपासून सुरू झाली आहे. जिल्ह्याबाहेरची बस सेवा सुरू झाली असली तरी प्रवाशाकडून मात्र अल्पशा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. आज नांदेड आगारातून सोलापूर, हिंगोली, बीड, उस्मानाबाद, लातूर या जिल्ह्यात 6 बस पाठवण्यात आल्या असून या बसेसमध्ये 6 ते 8 प्रवाशांनी प्रवास केल्याची माहिती महामंडळ प्रशासनाकडून दिली आहे. जिल्हा प्रतिनिधी मदनपाल बनसोडेसह ब्युरो रिपोर्ट, नांदेड. राज्य शासनाच्या आदेशाने आज 20/8/2020 रोजी आंतरजिल्हा वाहतूक सुरू करण्यात आलेली आहे. नांदेड आगारामार्फत लातूर, सोलापूर, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये गाड्या सोडण्यात आलेल्या आहेत. प्रवासी प्रतिसाद हा सकाळी अत्यल्प होता, परंतु आता दुपारनंतर गर्दी वाढण्याची शक्यता आहे आणि ज्याप्रमाणे गर्दी वाढेल त्याप्रमाणे आम्ही जास्तीत जास्त प्रवाशांच्या सेवेसाठी